मगर हा प्राणी सगळ्यांना माहिती आहे की तो मांसाहारी आहे, पण हे माहिती आहे का की तो स्वतःचे दात साफ ठेवू शकत नाही. त्यासाठी मगर काय करते तर स्वतःचं तोंड उघडून किनाऱ्यावर बसते. मग वेगवेगळे पक्षी येऊन तिच्या दातात राहिलेले मांसाचे तुकडे खातात आणि अनायाशा तिचे दातही साफ होतात. यात बघितलं तर पक्षी देखील तिचं खाद्य आहे, पण ना ती पक्ष्यांना खात ना पक्ष्यांना तिची भीती वाटत. इथे एक प्रकारचा एकमेकांवर विश्वास ठेवला जातो. अर्थात ते आपल्याला हेच शिकवतात की जो आपल्या कामी येतो, जो आपल्यासाठी कष्ट करतो, नेहमी आपल्या भल्याचा विचार करतो, त्याचा कधीच विश्वासघात करू नये. बघा, पटतंय का?